वातावरणातील बदलामुळे होणारा सर्दी, खोकला, त्याचबरोबर घशाला इन्फेक्शन हे घालवण्यासाठी आज मी तुम्हाला या इथं रामबाणाचा उपाय सांगणार आहे। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे बोरीच्या कोवळ्या पानांचा या इथं वापर करायचा आहे। तर त्यासाठी या इथं मी तुम्हाला दाखवते, ही जी कोवळी पानं आहेत ना तीच वापरायची आहे। जी थोडीशी निबर पानं आहेत त्याचा वापर अजिबात करायचा नाही। तर कोवळी पानं आपण अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, थोडंसं सेंधव मीठ घ्यायचं आहे आणि ते चावून चावून त्याचं सेवन करायचं आहे। हा जर उपाय तुम्ही सकाळी उपाशीपोटी केलात तर अगदी तुम्हाला तुमच्या घशामध्ये जे काही इन्फेक्शन वगैरे झालेलं आहे ते पूर्णपणे निघून जाणार आहे। या बोरीच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामुळे घशातील इन्फेक्शन दूर होते। त्याचबरोबर छातीमध्ये साठलेला कफ देखील पूर्णपणे नाहीसा होतो। व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा।